Hello everyone, a very good morning to all of you. Welcome once again to this session of business studies. Okay, we are studying financial management, and in that we are learning about financial decisions. Okay, in part one we have studied investment decisions, in part two we have studied financing decisions, and today we are going to study this last financial decision, that is dividend decision. Okay, now what is mean by dividend decision? As I told you, there are two types of share capital. Number one, it is equity share capital, and number two, it is preference share capital. Okay, so at the time of taking decision regarding your capital structure, the factors included in your capital structures are share capital, that is your own capital, and your borrowed capital. Okay, but in this dividend decision we are not going to include your borrowed capital. It means that particular debenture and bank loan. Okay, but from borrowed capital we will include, or we will see, preference share capital, and from own capital we'll see equity share capital. Because on equity share capital you are required, or it is, or the company pay usually dividend, it is called as equity dividend. Okay, and preference capital, as I told you in last session, that it is mandatory to each and every company to pay a dividend on this preferential capital. It is called as preference dividend. Okay, now see, javela apan apli company establish karat asto, tavela tumhala equity share capital and preference share capital हे इशू करायची गरज पडते. किंवा ज्या वेळेला आपण आपला एक्झिस्टिंग बिझनेस, इट मीन्स आपली एक्झिस्टिंग कंपनी जी आहे ती ज्या वेळेला आपण एक्सपांड करत असतो, आपला बिझनेसचा स्कोप आपण वाढवत असतो, त्यावेळेलासुद्धा आपल्याला इक्विटी कॅपिटल किंवा प्रेफरन्स कॅपिटल मार्केटमध्ये इशू करायची गरज पडते. सो अशा वेळेला आपण इक्विटी कॅपिटल अँड प्रेफरन्शियल कॅपिटल हे दोन टाईप्सचे कॅपिटल आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टर्सना आपण सेल करू शकतो, इश्यू करू शकतो. ओके, आता जे इन्व्हेस्टर्स तुमच्या इक्विटी कॅपिटलमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहेत किंवा तुमच्या प्रेफरन्स कॅपिटलमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहेत, त्या इन्व्हेस्टर्सना आपल्याला कंपनीकडून ओके काही अमाऊंट इन रिटर्न पे करावी लागते. ओके, ती मग हाफ इयरली असेल किंवा इयरली असेल किंवा क्वार्टरली असेल, डिपेंड्स ऑन द पॉलिसीज ऑफ दॅट पर्टिक्युलर कंपनी. बट यू शूड गिव ऑर यू शूड पे सम रिटर्न्स इन टर्म्स ऑफ डिविडंड. मग ते शेअर होल्डर्स जे आहेत ते जर इक्विटी शेअर होल्डर्स असतील तर तुम्हाला इक्विटी डिविडंड पे करावा लागेल. ते शेअर होल्डर्स जर प्रेफरन्स शेअर होल्डर्स असतील तर तुम्हाला प्रेफरन्स डिविडंड पे करावा लागेल. ओके, आता याच्यामध्ये फरक जो आहे तो तुम्हाला मी लास्ट लेक्चरला सांगितला होता की तुमचं इक्विटी डिविडंड जे आहे इट इज नॉट मँडेटरी, इट इज नॉट कंपल्सरी.
to pay. Okay, because it totally depends on the policies framed by board of directors. Okay, or usually the payment of equity dividend is totally dependent on the earnings of the company. It means it is not mandatory, it is not compulsory. If the board of directors feels like we are not capable enough to pay equity dividend, this year we will not pay equity dividend. Okay, so here it is not mandatory, it is not compulsory. But in case if you are going to pay equity dividend to your shareholders, equity shareholders, as called as owners of the company, in that circumstances you should know the rate of dividend that you are going to pay to that particular shareholders. Okay, so it should be fixed. Okay, then it might be 10%, 15%, 8%, 12%, depends. Equity dividend kiti pay karayacha hai, tyacha rate kiti asel, it depends. ज्या प्रमाणे कंपनीच्या पॉलिसीज असतील, ज्या प्रमाणे आपण ठरवलं असेल आपल्या मीटिंग्समध्ये, बोर्ड मीटिंग्समध्ये, त्याप्रमाणे तुम्हाला इक्विटी डिव्हिडंडचं पेमेंट करावं लागेल. तुम्हाला कोणी कंपल्शन केलेलं नाही आहे की 10% द्यायला पाहिजे, 15% द्यायला पाहिजे, 8% द्यायला पाहिजे, 12.5% द्यायला पाहिजे, असं तुम्हाला कोणी कंपल्शन केलेलं नाही आहे. इट डिपेंड्स ऑन द पॉलिसीज ऑफ द कंपनी framed by the board of directors. Okay, so या ठिकाणी जर इक्विटी डिव्हिडंड पे करायची वेळ आली तर तुम्हाला रेट ऑफ डिव्हिडंड किती आहे हा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ओके, अँड इट विल बी फ्लक्च्युएटिंग. इट मीन्स तुमच्या कंपनीची जर ॲक्च्युअलमध्ये पॉवर असेल, जर तुमची फिनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग आहे, यू कॅन पे 10%, 12%, 15%. Okay, but this year if you want to pay equity dividend but you are not strong enough, financially strong enough to pay that equity dividend, in that circumstances you can reduce your rate of dividend. So it is not fixed. ज्या प्रमाणे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स डिसिजन घेतील, 8% द्यायचं आहे, 10% द्यायचं आहे, 15% द्यायचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला तो डिविडंड द्यावा लागेल. ओके, हिअर प्रेफरन्स शेअर कॅपिटल द अनदर टाईप. नाव ऑन प्रेफरन्स कॅपिटल इट इज मॅन्डेटरी, इट इज कंपल्सरी टू पे प्रेफरन्स डिविडंड. ओके, सो ज्या वेळेला आपल्या कंपनीकडून आपल्या इन्व्हेस्टर्सना प्रेफरन्स डिविडंड पे केला जातो, त्याचा पेमेंटच्या आधी त्याचा रेट जो असतो तो फिक्स्ड असतो. इट मीन्स आपण ज्या वेळेला आपलं शेअर कॅपिटल जे आहे, प्रेफरन्स शेअर कॅपिटल, हे आपण जेव्हा मार्केटला इश्यू करू, त्याच्या आधी तुम्ही त्या प्रेफरन्स होल्डर्सना किती रेट ऑफ डिव्हिडंड पे करणार आहात, त्याचा पर्सेंटेज किती असेल, हे तुम्हाला आधी इन ॲडव्हान्स माहिती असायला पाहिजे. ओके, बिकॉज असं पण होऊ शकतं की आता जसं मी तुम्हाला सांगितलं की इट इज मॅन्डेटरी, तुम्हाला कुठल्याही सिच्युएशनमध्ये, तुम्हाला कुठल्याही कंडिशनमध्ये तुम्हाला प्रेफरन्स डिव्हिडंड जो आहे हा तुम्हाला पे करावाच लागणार आहे. मग जर इन फ्युचर नेक्स्ट 2-3 इयर्समध्ये आपल्या कंपनीची फिनान्शियल पोझिशन जी आहे किंवा आपलं अर्निंग जे आहे हे थोडंसं कमी व्हायला लागलं, आपण जी स्टॅबिलिटी असायला पाहिजे ती आपण जर मेंटेन करू शकलो नाही, तर आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा प्रेफरन्स डिव्हिडंड पे करता यायला पाहिजे. ओके, सो तुम्ही तो डिसाईड करत असताना रेट ऑफ डिव्हिडंड हा सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल विचार करून तुम्ही तो रेट ऑफ डिव्हिडंड फिक्स करायला पाहिजे. ओके, आणि इट इज मॅन्डेटरी, सो तुम्हाला ते पे करावंच लागणार आहे. ओके, मग तो कितीही असेल, ॲज लाईक ॲज आय टोल्ड यू, 8% असेल, 10% असेल,
12% असेल, डिपेंड्स. बट इन फ्युचर जो काही तुम्ही रेट फिक्स कराल तो तुम्हाला पे करता यायला पाहिजे. ओके, अर्लियर वी हॅव डिस्कस्ड की इक्विटी डिव्हिडंडचा रेट जो आहे हा जरी आपण 10% सांगितला असेल तरी तो आपण नेगोशिएट करू शकतो, कमी करू शकतो. 11th तो कमी करता येतो 10% इफ वी आर नॉट एबल टू पे 10% रेट ऑफ डिव्हिडंड. इन दॅट सिच्युएशन वी कॅन रेड्यूस दॅट अप टू 8%, अप टू 5%, बिकॉज दे आर द ओनर्स ऑफ द कंपनी. बट इन दिस केस प्रेफरन्स कॅपिटल आपलं जे आहे त्या प्रेफरन्स होल्डर्सना जो आपण रेट फिक्स करून दिला असेल तुम्हाला तोच रेट त्यांना पे करावा लागतो. तुम्ही तो 11th किंवा तुम्ही कुठल्याही सिच्युएशनमध्ये असाल तुम्ही तो रेट कमी करू शकत नाही, तो तुम्हाला आहे तेवढंच तुम्हाला तो पे करावा लागणार आहे. ओके, सो या गोष्टी ज्या आहेत ह्या दोघांमध्ये डिफरन्शिएट करणाऱ्या गोष्टी आहेत, डिफरन्शिएट करणारे फॅक्टर्स आहेत. सो तुम्हाला डिव्हिडंड डिसिजन घेत असताना तुम्हाला या गोष्टींचा विचार करावा लागेल. आता याच्यामध्ये पण काही फॅक्टर्स आहेत, खूप फॅक्टर्स आहेत की जे डिव्हिडंड डिसिजन अफेक्ट करतात. ओके, नाव सो दिस इज ऑल अबाउट डिव्हिडंड डिसिजन. या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ह्या आधीपासून फिक्स कराव्या लागतात. ओके, तुमची कंपनी तुम्ही ज्या ठिकाणी जॉईंट स्टॉक कंपनी फॉर्म करता त्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल हे येतच. ओके, आपण ज्या ठिकाणी जॉईंट स्टॉक कंपनी फॉर्म करतो त्या ठिकाणी आपल्यासाठी इक्विटी कॅपिटल ही गोष्ट येणारच आहे. प्रेफरन्स कॅपिटल तुम्हाला इश्यू करायचं आहे की नाही करायचं आहे दॅट डिपेंड्स ऑन यू. तुम्हाला कोणी फोर्स केलेलं नाही किंवा कंपल्शन नाही आहे की तुम्ही प्रेफरन्स कॅपिटल इश्यू केलंच पाहिजे, बिकॉज ॲक्च्युली या ठिकाणी तुम्हाला जे तुमच्यावर बर्डन असणार आहे डिव्हिडंड पेमेंटचं हे या ठिकाणी जास्त असणार आहे. ओके, आणि ॲक्च्युली तुमचे प्रेफरन्स होल्डर्स जे आहेत हे प्रेफरन्स होल्डर्स तुमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट का करायला मागतात किंवा जास्त अट्रॅक्ट का होतात, बिकॉज त्यांना श्युअरिटी असते ह्या ठिकाणी रिस्क हा पार्ट नाही आहे. ओके, तुम्हाला त्यांची अमाऊंट जी आहे ही तुम्हाला परत द्यावीच लागणार. रेट ऑफ डिव्हिडंड जो आहे हा त्यांना परत तुम्हाला पे करावा लागणार आहे, एव्हरी इयर असेल किंवा हाफ इयरली असेल किंवा मंथली असेल, डिसाईड ज्याप्रमाणे झालं त्याप्रमाणे. ओके, सो प्रेफरन्स कॅपिटल जे आहे हे ॲक्च्युली आपण इन्व्हेस्टर पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला तर इट इज प्रॉफिटेबल, पण आपण जर कंपनी पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार केला तर तुम्हाला ते थोडंसं एक्सपेन्सिव्ह पडतं, तुम्हाला थोडी जास्त कॉस्ट इन्कर करावी लागते. ओके, सो हा दोघांमधला फरक आहे आणि ह्या दोन फॅक्टर्सवरती तुमचा डिव्हिडंड डिसिजन हा तुम्हाला घ्यावा लागतो. ओके, नाउ वी विल सी फॅक्टर्स अफेक्टिंग डिव्हिडंड डिसिजन. ओके, इन दॅट फर्स्ट इट इज अमाऊंट ऑफ अर्निंग्स. ऑल दीज फॅक्टर्स आर गिवन इन युअर NCERT बुक. ओके, फर्स्ट इट इज अमाऊंट ऑफ अर्निंग्स, सेकंड इट इज स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग्स, थर्ड इट इज स्टॅबिलिटी ऑफ डिव्हिडंड्स, फोर्थ इट इज ग्रोथ अपॉर्च्युनिटीज, फिफ्थ इट इज कॅश फ्लो पोझिशन्स, सिक्स्थ इट इज शेअर होल्डर्स प्रेफरन्स, सेवन्थ इट इज टॅक्सेशन पॉलिसी, एट्थ इट इज स्टॉक मार्केट रिॲक्शन, नाइन्थ इट इज ॲक्सेस टू कॅपिटल मार्केट, टेन्थ इट इज लीगल कन्स्ट्रेंट्स, अँड 11th इट इज कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स. ओके, फर्स्ट विल सी फॅक्टर अफेक्टिंग डिव्हिडंड डिसिजन. अमाऊंट ऑफ अर्निंग्स. नाव अमाऊंट ऑफ अर्निंग्स इट मीन्स वॉट? नाव सी हिअर, आपल्याला एक स्टेटमेंट करावं लागतं. ओके, तर स्टेटमेंट जे असेल हे तुमचं जर्नल फॉर्ममध्ये असेल. ओके, इट इज कॉल्ड एज व्हर्टिकल इन्कम स्टेटमेंट. या ठिकाणी तुमचे सगळे असतील पर्टिक्युलर्स आणि इकडे तुमचे असतील अमाऊंट्स. ओके, सो फर्स्ट मी हाफमधून चालू करतो आहे, सुरुवातीपासून दाखवत नाही आहे तुम्हाला, किंवा ठीक आहे चला सुरुवातीपासून दाखवतो. या ठिकाणी तुमची असेल सेल्सची अमाऊंट. ओके, सेल्सची तुमची जी काही अमाऊंट असेल तुम्हाला त्याच्यामधून तुमची व्हेरिएबल कॉस्ट जी आहे ही तुम्हाला लेस करावी लागेल. ओके, व्हेरिएबल कॉस्ट तुमची या ठिकाणी लेस झाली
की तुम्हाला या ठिकाणी मिळेल कॉन्ट्रीब्युशन. ओके, तुम्हाला या ठिकाणी मिळेल कॉन्ट्रीब्युशन. ओके, ही अमाऊंट आहे ती मायनस होणार आहे, सो आय रोट इन ब्रॅकेट. ओके, नेक्स्ट तुम्हाला इन फ्रॉम कॉन्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी फिक्स कॉस्ट लेस करायची आहे, सो या ठिकाणी अगेन इन ब्रॅकेट फिक्स कॉस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळेल ई बी आय टी. ई बी आय टी इट इज कॉल्ड, इट मीन्स अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्स. ही तुम्हाला या ठिकाणी अमाऊंट मिळेल ई बी आय टीची. ओके, तुम्हाला ई बी आय टीची अमाऊंट मिळाली की तुम्हाला त्यामधून फर्स्ट काय करायचं बघा. आता ई बी आय टी, आय स्टँड्स फॉर इंटरेस्ट. ओके, सो या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट, इट मीन्स आपल्या कॅपिटल स्ट्रक्चरमध्ये जे काही डिबेंचर असतील त्या डिबेंचरवरती आपल्याला इंटरेस्ट पे करावा लागेल. ओके, सो जर तुमच्याकडे डिबेंचर कॅपिटल असेल तर इट इज मँडेटरी टू पे इंटरेस्ट. ओके, सो तुम्हाला या ठिकाणी इंटरेस्टची अमाऊंट जी आहे ही तुम्हाला लेस करावी लागेल. जर इंटरेस्टची अमाऊंट नसेल, डिबेंचर नसतील, तर तुम्ही या ठिकाणी इंटरेस्ट लिहून त्या ठिकाणी तुम्ही झिरो करू शकता. ओके, नंतर तुम्हाला या ठिकाणी मिळेल इट इज एन पी बी टी ऑर ई बी टी. एन पी बी टी स्टँड्स फॉर नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स अँड ई बी टी स्टँड्स फॉर अर्निंग बिफोर टॅक्स. ओके, सो तुम्हाला ही अमाऊंट या ठिकाणी मिळाली. त्यामधून तुम्हाला काय करायचं आहे, तर यामधून आपल्याला टॅक्स जो आहे तो आपल्याला लेस करायचा आहे. ओके, सो या ठिकाणी मी टॅक्स लेस केला आणि फायनली मला इथे काय मिळेल, तर एन पी ए टी. एन पी ए टी इट मीन्स वॉट, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ओके, सो ज्या वेळेला एन पी ए टी तुम्हाला मिळेल, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ओके, हे तुमची अमाऊंट असेल ज्या ठिकाणी तुम्हाला डिसाईड करावं लागेल की यातला किती पोर्शन मला डिविडंड म्हणून डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. ओके, बिकॉज आपले हे जे दोन फॅक्टर्स आहेत, ह्या दोन फॅक्टर्सपैकी तुम्हाला एका फॅक्टरवरती डिविडंड हा पे करावाच लागणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन नाही आहे. ओके, सो आपल्याला जी आत्ता अमाऊंट मिळाले एन पी ए टीची, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स, तुम्हाला या अमाऊंटवरती ठरवायला लागेल की मला डिविडंड यावर्षी किती देणं किंवा किती पे करणं पॉसिबल आहे. सो इट इज अमाऊंट ऑफ अर्निंग्स, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स, इट मीन्स अर्निंग्स. त्याला ई ए टी असं पण म्हणतात, अर्निंग आफ्टर टॅक्स. ओके, आता ही जी अमाऊंट आपल्याला मिळाले अर्निंगची, ओके, सो या ठिकाणी आपण बघूया नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ओके, आपल्याला ही जी अमाऊंट मिळाले त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, लेस तुम्हाला या ठिकाणी डिविडंडची अमाऊंट लेस करावी लागेल आणि मग तुम्हाला फायनली इथे अमाऊंट मिळेल ती असेल आर ई, इट मीन्स रिटेन्ड अर्निंग्स. रिटेन्ड अर्निंग्स, ओके, ती तुम्हाला अमाऊंट या ठिकाणी मिळेल. ओके, आता ज्या वेळेला आपली कंपनी आपण फॉर्म केलेली असते त्यावेळेला तुम्हाला ही जी गोष्ट आहे ही तुम्हाला फायनल करावी लागते, बिकॉज तुमचे अर्निंग जे आहेत, अर्निंगची अमाऊंट तुमची जी आहे त्या अर्निंगच्या अमाऊंटमधून तुम्हाला डिविडंडची अमाऊंट पे करायची असते आणि उरलेला पार्ट जो आहे तो आपल्या बिझनेससाठी बॅलन्स करायचा असतो. सो अमाऊंट ऑफ अर्निंग इट डिटरमाइन युअर डिविडंड डिसिजन. हा फॅक्टर तुमच्या डिविडंड डिसिजनवरती अफेक्ट करणारा फॅक्टर आहे. ओके, आपण अशा प्रकारे आपले अर्निंग्स जे आहेत हे आपण फाइंड आउट करू शकतो. सेल्स मायनस व्हेरिएबल कॉस्ट यू विल गेट कॉन्ट्रीब्युशन, कॉन्ट्रीब्युशन मायनस फिक्स कॉस्ट यू विल गेट ई बी आय टी, अर्निंग बिफोर इंटरेस्ट अँड टॅक्स. ई बी आय टी मायनस इंटरेस्ट यू विल गेट एन पी बी टी, नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स. नेट प्रॉफिट बिफोर टॅक्स मायनस टॅक्स यू विल गेट एन पी ए टी, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स, दॅट इज इक्वल टू अर्निंग्स. आणि त्याच्यामधून आपल्याला ही डिविडंड जी अमाऊंट आहे ती पे करायची आहे अँड फायनली यू विल गेट द अमाऊंट ऑफ रिटेन्ड अर्निंग्स. ओके, सो हियर द फर्स्ट फॅक्टर अमाऊंट ऑफ अर्निंग्स. सेकंड
स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग्स. तर स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग्स म्हणजे काय? आता हा जो प्रॉफिट आपण अर्न केला आहे तो प्रॉफिट आपण एका वर्षाला अर्न केला आहे. स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग्स इट मीन्स तुमचं जे तुमचा जो ग्राफ आहे, ओके, आपण जर बघितलं आपला जो ग्राफ आहे याच्यामध्ये, तर आपण एव्हरी इयर किती प्रॉफिट अर्न करतोय हे आपल्याला समजायला पाहिजे. ओके, सो या ठिकाणी आपण जर ग्राफ बघितला तर आपलं हे फर्स्ट इयर आहे, हे आपलं सेकंड इयर, हे आपलं थर्ड इयर, हे आपलं फोर्थ इयर, हे आपलं फिफ्थ इयर. ओके, या ठिकाणी मी 100 रुपीज कमवले, या ठिकाणी 200 कमवले, या ठिकाणी 300 कमवले, या ठिकाणी मी 400. ओके, सो तुमचा जो ग्राफ आहे तो प्रॉफिट अर्निंगचा जो ग्राफ आहे तो ॲटलिस्ट तुमचा कुठेतरी स्टेबल असायला पाहिजे. तुमचं जे अर्निंग आहे, तुम्ही दरवर्षाला किती रुपये कमवताय हे तुमचं फिक्स एक असायला पाहिजे. किंवा तुम्ही स्वतःसाठी एक लेवल मेंटेन केली पाहिजे की नाही मला ह्या वर्षी एवढा प्रॉफिट अर्न करायचंच आहे. आणि ती लेवल जी आहे ती अशी असायला पाहिजे की तो तुमचा ब्रेक इव्हन पॉईंट असायला पाहिजे. ओके, ब्रेक इव्हन पॉईंट इट मीन्स नो लॉस नो प्रॉफिट. सो तुम्ही जो बिझनेस कराल त्या बिझनेसमध्ये तुम्हाला एक लेवल अशी मेंटेन करावी लागेल की त्या ठिकाणी जर तुम्ही आलात तर तुमच्या त्या सिच्युएशनमध्ये नो लॉस नो प्रॉफिट असेल, की तुम्ही नॉ ॲटलिस्ट लॉसमध्ये तरी नसाल. ओके, सो आपलं जे स्टॅबिलिटी आहे ही स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग असायला पाहिजे. आपण दरवर्षाला बाबा हां मी 200 रुपये कमवायलाच पाहिजेत. ओके, तुमचं ब्रेक इव्हन पॉईंट इथे असेल कुठेतरी, की तुम्ही इथे जर आलात चुकून तर तुमचं नो लॉस नो प्रॉफिट असेल, पण परत तुम्हाला इथून वरती जावंच लागेल. किंवा तुमचा ग्राफ जो आहे हा तुमचा असा असायला पाहिजे कन्सिस्टंटली अपवर्ड मूव्हिंग, की तुम्ही दरवर्षी काय करताय तुमचे अर्निंग जे आहेत ते वाढवताय. ओके, सो हियर दॅर इज स्टॅबिलिटी ऑफ अर्निंग्स. दरवर्षी तुम्ही जे पैसे कमवणार आहात, तुम्ही जो प्रॉफिट कमवणार आहात, त्यामध्ये कुठेतरी स्टॅबिलिटी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. ओके, नेक्स्ट इट इज स्टॅबिलिटी ऑफ डिव्हिडंड्स. नाउ स्टॅबिलिटी ऑफ डिव्हिडंड्स इट मीन्स तुम्हाला तुमचे जे प्रेफरन्स होल्डर्स आहेत किंवा तुमचे इक्विटी होल्डर्स जे आहेत, हे इक्विटी होल्डर्सनी जे तुम्हाला पैसे दिले, जे पैसे इन्व्हेस्ट केलेत, ते का इन्व्हेस्टमेंट केले त्यांनी? कारण त्यांना काहीतरी एक सर्टन रिटर्न्स त्यांना एक्सपेक्टेड असतात. सो ज्या वेळेला आपण आपल्या इन्व्हेस्टर्सना आपण एक सर्टन रेट ऑफ डिव्हिडंड सतत देत असतो, त्यावेळेला त्यांना एक सॅटिस्फॅक्शन मिळत असतं. ओके, आता जर फॉर एक्झाम्पल मी कंपनी आहे आणि तुम्ही इन्व्हेस्टर आहात सगळे, तुम्ही जर माझ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेत आणि जर तुम्हाला मी एव्हरी मंथ किंवा एव्हरी हाफ इयर किंवा एव्हरी इयर एक तुम्हाला फिक्स्ड अमाऊंट ऑफ डिव्हिडंड मी तुम्हाला पे करतो आहे आणि हे लास्ट 2-3 इयर्स मी कंटिन्युअसली करतो आहे, एक तुम्हाला फिक्स्ड अमाऊंट ऑफ डिव्हिडंड मी तुम्हाला पे करतो आहे, याचं रिझन काय असतं माहिती आहे का? बरीचशी लोकं जी आहेत ना ती आफ्टर रिटायरमेंट, जे आत्ता जॉब होल्डर्स आहेत ते आफ्टर रिटायरमेंट स्टॉक मार्केटमध्ये एंट्री करायचा विचार करतात किंवा शेअर मार्केटमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट असते. सो त्यांचं थोडंसं एक मंथली इन्कम किंवा त्यांचं ॲन्युअल इन्कम जे असतं ते तुमच्या या डिव्हिडंडवरती डिपेंड असतं. तुम्ही त्यांना जो डिव्हिडंड पे करणार आहात तो डिव्हिडंड त्यांच्यासाठी ते इन्कम असतं त्यांचं, हाफ इयरली असेल किंवा इयरली असेल. पण जर तुम्ही या ठिकाणी तुमच्या इन्व्हेस्टर्सना, तुमच्या शेअर होल्डर्सना जर एक स्टेबल रेट ऑफ रिटर्न जर तुम्ही पे करू शकला नाहीत तर ते शेअर होल्डर्स जे आहेत ते तुमच्या कंपनीमधली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती काढून घेतील. ओके, सो तुम्ही या ठिकाणी एक स्टेबल रेट ऑफ डिव्हिडंड हा तुमच्या इन्व्हेस्टर्सना पे करायलाच पाहिजे. जर तुम्हाला तुमचे इन्व्हेस्टर्स सांभाळून ठेवायचे असतील जे आहेत तेच तुम्हाला त्यांना मेंटेन करायचं असेल, सॅटिस्फाय करायचं असेल, तर तुम्हाला एक स्टेबल रेट ऑफ डिव्हिडंड त्यांना पे करावा लागेल. ओके, नेक्स्ट इट इज ग्रोथ अपॉर्च्युनिटीज. ओके, नाव दिस इज अनदर अफेक्टिंग फॅक्टर. आता ग्रोथ अपॉर्च्युनिटीज म्हणजे काय असतं? बऱ्याचशा वेळेला असं होतं की आपली कंपनी जी असते, ओके, आपली कंपनी जी असते ती आपली कंपनी ही नवीन असते मार्केटमध्ये. ओके, किंवा जरी जुनी कंपनी असेल तरी
नेक्स्ट 6 मंथ्स मध्ये किंवा नेक्स्ट 1 मंथ मध्ये तुम्हाला एक नवीन अपॉर्च्युनिटी येते की ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचा बिझनेस जो आहे हा एक्सपांड करायचा असतो किंवा करावा लागणार असतो. बिकॉज कॉम्पिटिशन असेल, ओके, मार्केट प्रेफरन्सेस चेंज झाले असतील, कस्टमर प्रेफरन्सेस चेंज झालेले असतील, ओके. सो ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला त्यांच्यासोबत जर चालायचं असेल, तुम्हाला कॉम्पिटिशनला उतरायचं असेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी थोडंसं डायव्हर्ट व्हावं लागतं, ओके, किंवा आहे तो बिझनेस तुम्हाला थोडासा एक्सपांड करावा लागतो. सो इट इज कॉल्ड ॲज ग्रोथ अपॉर्च्युनिटीज, ओके. सो या केसमध्ये इन दिस ग्रोथ अपॉर्च्युनिटीज आपण आपली कंपनी, आपला बिझनेस जो आहे तो एक्सपांड करायचं आहे की एक्सपांड न करता आपण डिव्हिडंड पेमेंट करायचं आहे, ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. सो यासाठी डिव्हिडंड डिसिजन म्हणजे काय, तर मला दरवर्षी एक स्टेडी अर्निंग झालं पाहिजे, ओके. त्या स्टेडी अर्निंगमधला काही पार्ट, फक्त काही पार्ट मी डिव्हिडंडवरती स्पेंड करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त पार्ट जो आहे तो मला माझ्या कंपनीच्या ग्रोथसाठी रिटेन करता आला पाहिजे, ओके. सो या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुम्हाला 2 गोष्टी असतात की ज्या तुम्हाला इन फ्युचर जाऊन बघायला मिळतील, ओके. जसं मी तुम्हाला दाखवलं होतं या ठिकाणी NPAT, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स, त्या नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्सवरती तुम्हाला ह्या 2 गोष्टी ठरवायच्या असतात. फर्स्ट इट इज युअर DP ratio, ओके, अँड सेकंड इट इज युअर रिटेन्शन रेशो, ओके. आता हा DP ratio जो आहे तो जर तुमचा 20% असेल तर तुमचा रिटेन्शन रेशो जो आहे तो तुमचा 80% असणार आहे. DP इट मीन्स डिव्हिडंड पे आउट. रिटेन्शन रेशो इट मीन्स तुमचं टोटल अर्निंग जे आहे, इट मीन्स NPAT, ओके, तुमचं NPAT जे आहे इट विल बी इक्वल टू 100%, ओके. अँड आउट ऑफ दॅट 100% हाऊ मच अमाऊंट यू आर पेईंग ऑर यू आर स्पेंडिंग ऑन डिव्हिडंड पेमेंट, इट मीन्स DP ratio, डिव्हिडंड पे आउट, ओके. सो आउट ऑफ 100% इफ यू आर पेईंग डिव्हिडंड 20%, इट मीन्स यू आर रिटेनिंग 80% ऑफ युअर टोटल अर्निंग्स. सो इट मीन्स जर मी या ठिकाणी 1000 रुपये कमवतोय तर त्यातले मी 200 रुपये डिव्हिडंड म्हणून पे केले आणि 800 रुपये जे आहेत हे मी माझ्या फ्युचर पर्पजसाठी सेव्ह करू शकलो, ओके. सो दिस इज DP ratio अँड रिटेन्शन रेशो, हे तुम्हाला या ठिकाणी ग्रोथ अपॉर्च्युनिटीजमध्ये जास्त काम करतात किंवा मदत करतात. बिकॉज तुमचा हा DP ratio जो आहे हा तुमचा फिक्स असायला पाहिजे. बिकॉज तुमचं जे अर्निंग आहे, ओके, आपण जो प्रॉफिट अर्न करतो आहे तो एव्हरी इयर सेम नसेल. आपण जरी कितीही प्रयत्न केला तो स्टेबल ठेवायचा, तरी पण यू विल नॉट बी ॲबल टू स्टेबल दॅट अर्निंग, ओके, इन कमिंग फ्युचर. सो आपलं जे अर्निंग आहे ते ह्या सिच्युएशनमध्ये असेल, कधी ते वाढेल, कधी स्टेबल राहील, कधी कमी येईल, ओके. सो जरी कमी आलं तरीसुद्धा आपलं डिव्हिडंड पेमेंट जे आहे ते प्रॉपर झालं पाहिजे किंवा आपल्याला ते करता यायला पाहिजे. सो यासाठी तुम्हाला हा DP ratio जो आहे हा तुम्हाला एक सर्टन DP ratio प्रॉपर, की जो तुमच्या कंपनीला पण जास्त बर्डन होणार नाही, ओके, आणि तुमचे कस्टमर, तुमचे इन्व्हेस्टर्स जे आहेत तेसुद्धा सॅटिस्फाईड राहतील. सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला हा DP ratio ठरवायला लागेल की तो किती असायला पाहिजे, ओके. सो जेवढा जास्त DP ratio असेल तेवढा रिटेन्शन रेशो ऑटोमॅटिकली कमी होणार. जेवढा तुम्ही कमी DP ratio मेंटेन कराल तेवढा तुमचा रिटेन्शन रेशो हा ऑटोमॅटिकली जास्त मेंटेन होईल, ओके. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अफेक्ट करणाऱ्या आहेत. बिकॉज कंपनीसमोर ग्रोथ अपॉर्च्युनिटी कधी येईल हे आपण सांगू शकत नाही, ओके. अचानक मार्केट चेंज होतं आणि आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री करावी लागते, त्या कॉम्पिटिशनला आपल्याला उतरावं लागतं. सो त्या ठिकाणी तुम्हाला ती अपॉर्च्युनिटी असते टू ग्रो युअर सेल्फ,
ओके एंड इफ यू आर मिसिंग दैट अपॉर्च्युनिटी यू विल नॉट ग्रो. तुम्ही कधीच तुमचा बिझनेस एक्सपांड करू शकणार नाही. सो काही केसेसमध्ये तुम्हाला थोडंसं बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करावा लागतो आणि तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करावा लागतो. ओके सो दिस इज अबाउट ग्रोथ अपॉर्च्युनिटीज. नेक्स्ट इट इज कॅश फ्लो पोझिशन्स. ओके नाव सी ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघतोय की आपलं जे डिव्हिडंड डिसिजन जो आहे तो डिव्हिडंड डिसिजन तुमचा पूर्णपणे कशावर डिपेंड आहे तर ह्या एका फॅक्टरवरती डिपेंड आहे, नेट प्रॉफिट आफ्टर टॅक्स. ओके सो कॅश फ्लो पोझिशन आपण जर बघितलं विचारात घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी बघा या ठिकाणी ओके थोडा वेगळा मार्कर मी यूज करतो लक्षात येईल तुमच्या. सी सेल्स. ओके सेल्स यामध्ये आपण जर कॅश फ्लो बघितला तर तो कसा आहे, कॅश इनफ्लो आहे म्हणजे आपल्याकडे पैसे येणार आहेत. ओके मी इकडचा एरो केला आहे माझ्याकडचा म्हणजे माझ्याकडे पैसे येणार आहेत कॅश फ्लो. ओके तुमची व्हेरिएबल कॉस्ट जी आहे, व्हेरिएबल कॉस्ट इट मीन्स तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत ते खर्च करायचे, हे तुमचं एक्सपेंडिचर आहे. ओके अँड ऑलवेज रिमेंबर सेल्स अँड व्हेरिएबल कॉस्ट बोथ आर प्रपोर्शनेट बिकॉज तुमचं ज्याप्रमाणे सेल वाढेल त्याप्रमाणे तुमची व्हेरिएबल कॉस्ट वाढणार आहे. तुमचं ज्याप्रमाणे सेल कमी होईल त्याप्रमाणे तुमची व्हेरिएबल कॉस्ट जी आहे ती कमी होणार आहे. ओके फॉर एक्झाम्पल आपलं स्कूल आहे रोटरी स्कूल, इन शॉर्ट आय एम टेलिंग यू, लक्षात घ्या प्लीज, रोटरी स्कूल जे आहे त्या रोटरी स्कूलमध्ये सपोज या वर्षी 50 ॲडमिशन्स झाले. ओके आता 50 ॲडमिशन्स म्हणजे काय, तर टर्नओवर झाला तो रोटरीचा. ओके तर 50 ॲडमिशनच्या एक्झामचा जर आपण विचार केला तर प्रत्येक मुलाला 100 रुपये खर्च येतो. ओके सो 100 रुपये खर्च जर आला त्या मुलाला तर 50 मुलांचा किती खर्च येईल, तर 50 × 100 इट मीन्स 5000 रुपीज आपल्याला खर्च येईल. पण जर ते ॲडमिशन्स कमी झाले 40 झाले म्हणजे काय, एक्झामचा खर्च तुमचा कमी होणार. ओके एका मुलाला आपण किती पकडलं, 100 रुपये पकडला होता. सो 40 × 100 4000 इट मीन्स तुमचं ॲडमिशन, तुमचा टर्नओवर अँड तुमचं एक्झामचे चार्जेस आहेत ते काय झालं, प्रपोर्शनेट आहेत. ज्याप्रमाणे ॲडमिशन वाढतील त्याप्रमाणे एक्झामचं एक्सपेंडिचर वाढणार आहे, ज्याप्रमाणे ॲडमिशन कमी होतील त्याप्रमाणे एक्झामचं एक्सपेंडिचर कमी होणार. ओके हे कमी जास्त हे तुमच्या ॲडमिशनवरती डिपेंड आहे. सो इट इज तुमचं एक्झाम चार्जेस जे आहेत, एक्सपेंडिचर जे आहे हे काय आहे, व्हेरिएबल कॉस्ट. बट या ठिकाणी आपण जर सॅलरीचा विचार केला तर माझी सॅलरी जी आहे ती फिक्स्ड आहे. इट मीन्स सपोज तुम्ही आत्ता आपल्याकडे 50 मुलांनी ॲडमिशन घेतलं आहे, 50 मधली सपोज 10 मुलं सोडून गेली आणि 40च राहिली तर माझी सॅलरी कमी होणार आहे का, सॅलरी कमी होणार नाही आहे. नेक्स्ट इयरला माझी सॅलरी वाढेल, ते माझं ॲन्युअल इन्क्रीमेंट असेल. पण यावर्षी 50 मुलांनी ॲडमिशन घेतलं आहे किंवा 30च मुलांनी ॲडमिशन घेतलं त्यामुळे माझी सॅलरी कमी होणार आहे का, नाही. इट मीन्स वॉट, माझी सॅलरी जी आहे ही रोटरीसाठी काय आहे, तर ते फिक्स कॉस्ट आहे. ओके सो या ठिकाणी फिक्स कॉस्टवरती आपण काही पैसे खर्च केले. आता कॉन्ट्रीब्युशन जे आहे हे तुमचं फर्स्ट स्टेजचं काय आहे, तर ते तुमचं इन्कम आहे. ओके सो या ठिकाणी आपण ॲरो दाखवायचं नाही आहे. तुमची फिक्स कॉस्ट आपण जर बघितली, अगेन हिअर इट इज एक्सपेंडिचर म्हणजे कॅश आउटफ्लो आहे. ओके या ठिकाणी परत तुमचं हे EBIT इट शोज युअर अर्निंग्स. ओके इंटरेस्ट अगेन कॅश आउटफ्लो. ओके टॅक्स अगेन कॅश आउटफ्लो. ओके सो या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याकडे कॅश इनफ्लो जो आहे तो फक्त एकच आहे आणि कॅश आउटफ्लोज किती आहेत, 1, 2, 3, 4 आणि परत तुमचा शेवटी असेल डिव्हिडंड, तो वेगळाच. ओके पण डिव्हिडंड हा सगळ्यात शेवटी येतो, त्यामुळे डिव्हिडंड हा फॅक्टर जो आहे हा फॅक्टर सगळ्यात लास्ट येतो, त्याच्या आधी हे सगळे फॅक्टर जे आहेत हे अफेक्ट करणारे असतात. त्यामुळे तुमचे कॅश फ्लो पोझिशन्स जे आहेत ह्या तुमच्या स्ट्रॉंग असायला पाहिजेत. इट मीन्स तुमचे कॅश इनफ्लो जे आहे हे स्ट्रॉंग असायला पाहिजे, चांगलं असायला पाहिजे, जास्त असायला पाहिजे आणि कॅश आउटफ्लो जे आहे हे तुमचं तुमच्या कंट्रोलमध्ये असणार आहे ते. ओके यू कॅन कंट्रोल व्हेरिएबल कॉस्ट, यू कॅन कंट्रोल फिक्स कॉस्ट, यू कॅन कंट्रोल इंटरेस्ट, यू कॅन कंट्रोल टॅक्स.
सो या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत. इट मीन्स ज्या गोष्टी आपल्याला वाढवायच्या आहेत त्या आपण वाढवू शकतो, ज्या आपल्याला कमी करायच्या आहेत त्या आपण कमी करू शकतो. सो इट इज अबाउट कॅश फ्लो पोझिशन्स. तुम्ही जेवढं जास्त अर्न करू शकाल तेवढं तुम्ही जास्त सेव्ह करू शकाल, किंवा तुम्ही तेवढं जास्त तुमच्या शेअर होल्डर्सना हॅपी ठेवू शकाल, सॅटिस्फाईड ठेवू शकाल. ओके, बिकॉज या ठिकाणी आपल्याला ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, तुमची ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी अँड कॅश फ्लो पोझिशन, याच्यावर तुम्हाला या ठिकाणी शेअर होल्डर प्रेफरन्स. बिकॉज आपण बघितलं होतं की फिनान्शियल मॅनेजमेंटचे ऑब्जेक्टिव्ज आहेत, त्यामध्ये प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह काय आहे फिनान्शियल मॅनेजमेंटचा, तर तो आहे वेल्थ मॅक्झिमायझेशन. आपल्या शेअर होल्डर्सची जी वेल्थ आहे, ओके, त्यांनी जे काही इन्व्हेस्टमेंट केले त्यांची जी वेल्थ आहे ती आपण वाढवण्यासाठी नेहमी हे सगळं जे आपण करतो आहे फिनान्शियल मॅनेजमेंट, हे आपण त्यासाठी करतो आहे की जेणेकरून आपल्या शेअर होल्डरची वेल्थ मॅक्झिमाइज होईल. आणि त्याचसाठी आपण ह्या दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे. ओके, नेक्स्ट शेअर होल्डर्स प्रेफरन्स. जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की आपल्या कंपनीमध्ये किंवा आपल्याकडे जे फायनान्स आहे ते फायनान्स ज्या लोकांनी अवेलेबल करून दिलं आहे किंवा ज्या लोकांनी हेल्प केले टू रेज फायनान्स फॉर आर कंपनी, त्यामध्ये काही लोक अशी आहेत की जे रिटायर्ड लाईफ जगत आहेत. सो त्या लोकांनी त्यांची आफ्टर रिटायरमेंट त्यांना जी काही अमाऊंट मिळाली असेल किंवा त्यांचे जे काही सेव्हिंग्ज असतील ते त्यांनी एक इन्कम सोर्स म्हणून त्यांनी काय केलं आहे आपल्या कंपनीमध्ये त्याचे इन्व्हेस्टमेंट केले. ओके, सो काही लोकांना डिविडंड पेमेंट हे काय असतं तर इन्कम सोर्स असतं. सो अशा लोकांचा आपल्याला थोडा विचार करावा लागेल किंवा थोडंसं आपल्याला शेअर होल्डर प्रेफरन्स आपण या ठिकाणी जे मेन्शन केलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या लोकांचा शेअर होल्डरना थोडा विचार करावा लागेल, त्यांना थोडा प्रेफरन्स द्यावा लागेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्यांचं डिविडंड पेमेंट तुम्ही कसं करू शकाल हे थोडंसं तुम्हाला ह्या ठिकाणी बघावं लागेल. ओके, सो दिस इज शेअर होल्डर्स प्रेफरन्स. बिकॉज तुम्ही जर तुमच्या शेअर होल्डर्सना प्रॉपर एक स्टडी त्यांचं इन्कम जे आहे ते जर नाही देऊ शकलात, तुम्ही जर फ्लक्च्युएटिंग ठेवलं तर तुमचे इन्व्हेस्टर जे आहेत ते तुमच्या कंपनीमधली इन्व्हेस्टमेंट काढून घेऊ शकतात. ओके, सो त्यासाठीच तुम्हाला या गोष्टीचा या फॅक्टरचा तुम्हाला विचार करावा लागेल. ओके, नेक्स्ट इट इज टॅक्सेशन पॉलिसी. ज्या वेळेला आपण डिविडंड पे करत असतो, ओके, त्या डिविडंडवरती तुम्हाला ऑलरेडी टॅक्स चार्ज करावा लागतो. ओके, सो जेवढं जास्त डिविडंड पेमेंट तेवढं जास्त टॅक्स चार्ज होणार. सो या ठिकाणी तुम्हाला आता कसं आहे ॲक्च्युली, ज्या वेळेला आपण ॲज अ कॉर्पोरेट बॉडी आपण आपल्या इन्व्हेस्टर्सना डिविडंडचं पेमेंट करतो त्यावेळेला त्या ठिकाणी आपण ऑलरेडी टॅक्स चार्ज केलेला असतो त्याच्यावरती. ओके, सो ऑलरेडी टॅक्स चार्ज झाल्यामुळे शेअर होल्डर्सना परत त्यांच्या इन्कम अमाऊंटवरती त्यांना परत टॅक्स पे करावा लागत नाही. ओके, जनरली हे ज्या गोष्टी आहेत ह्या टॅक्स फ्री आहेत, डिविडंड वगैरे हे जे इन्कम आहे डिविडंडचं शेअर होल्डर्सना मिळणारं ते टॅक्स फ्री आहे का, तर त्यांना ऑलरेडी त्याच्यावरती टॅक्स चार्ज झालेला असतो आणि मग तुम्हाला ते पेमेंट मिळत असतं. ओके, सो कंपनी पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण जर विचार केला, आता इन्व्हेस्टर पॉईंट ऑफ व्ह्यूने तुमचा फायदाच आहे कारण तुम्हाला टॅक्स चार्ज होणार नाही आहे, पण कंपनी पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण विचार केला तर या ठिकाणी जेवढं जास्त डिविडंडचं अमाऊंट त्या ठिकाणी तेवढी जास्त तुम्हाला टॅक्स पे करावा लागणार आहे. ओके, सो ही जी गोष्ट आहे ही सुद्धा या ठिकाणी मॅटर करते, टॅक्सेशन पॉलिसी. तुम्हाला ही गोष्ट विचारात घ्यावी लागेल बिफोर पेईंग डिविडंड. ओके, नेक्स्ट स्टॉक मार्केट रिॲक्शन. आता स्टॉक मार्केट रिॲक्शनमध्ये कसं असतं तर या ठिकाणी आपण DPS ही एक कन्सेप्ट आहे. ओके, व्हॉट इट इज DPS? इट मीन्स DPS स्टँड्स फॉर डिविडंड पर शेअर. प्रत्येक शेअरमागे आपण किती डिविडंड लोकांना किंवा आपल्या शेअर होल्डर्सना आपण पे करतो आहे. सो ज्या ठिकाणी तुम्ही जास्त डिविडंड पर शेअर पे करत असाल याचा अर्थ तुम्ही जास्तीत जास्त कस्टमर्सना सॉरी इन्व्हेस्टर्सना अट्रॅक्ट करताय. ओके, सो जेवढे जास्त इन्व्हेस्टर्स अट्रॅक्ट होतील तेवढी जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्याला मिळणार आहे, तेवढे जास्त फंड्स आपल्याला मिळणार आहे.
पण ह्या सगळ्या फंड्स जे आपण प्रोक्युअर केलेत अवेलेबल केलेत फ्रॉम इन्व्हेस्टर्स, इन्व्हेस्टरनी हे नाही बघितलं की आपला सेल कसं आहे, आपलं प्रोडक्शन कसं आहे. एखादी कंपनी जास्त देते ना डिविडंड, त्यामध्ये एंट्री करायची, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. पण बर्डन कोणावर असणार आहे, तर आपल्यावर असणार आहे. का? तर आपण एवढे सगळे इन्व्हेस्टर्स घेतलेत, एवढी सगळी आपण अमाऊंट गोळा करून घेतले, त्याच्यावरती आपल्याला पेमेंट तर करावं लागेल ना डिविडंडचं. ओके, सो या ठिकाणी स्टॉक मार्केट रिॲक्शन म्हणजे असं की तर स्टॉक मार्केट रिॲक्शन हे पॉझिटिव्ह पण असतात, निगेटिव्ह पण असतात. कधी कधी तुमच्या अगेन्स्ट पण जातं मार्केट, तुमच्या प्रायझेस डाऊन होतात. ओके, तुमची ॲक्च्युली कसं आहे हे ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या पॅरलल आहेत. ओके, तुम्ही जर डी पी एसची अमाऊंट जी आहे ती कमी केलीत की तुमची मार्केट प्राईस जी आहे ती कमी होणार. ओके, तुम्ही जर मार्केट प्राईस तुमची जी आहे ती जर वाढवलीत तर तुमचा तुमचा डी पी एस जो आहे तुम्ही वाढवलात की तुमची मार्केट प्राईस जी आहे ती ऑटोमॅटिकली वाढणार आहे. आता डी पी एस कमी झाला, इट मीन्स वॉट? माझं जे इंटेन्शन आहे टू अर्न मोर हे कमी होणार, आणि ते कमी झालं की मी काय करणार, तो शेअर जो आहे तो मी सेल आउट करायला बघणार. तो शेअर ज्यावेळेला मी सेल आउट करायला बघतो त्यावेळेला समोरचा जो बायर आहे, ओके, तो बायर काय करेल, तो शेअर कमीत कमी किमतीत मला कसा मिळेल याचा तो विचार करेल. सो ऑटोमॅटिकली तुमच्या शेअरची किंमत जर 100 रुपये असेल तर ती कुठेतरी 70 रुपीजवरती वगैरे येईल. का? कारण हा जो सेलर आहे तो शेअर सेल करायला बघतो आहे. कारण का? त्याला तेवढा एक्सपेक्टेड प्रॉफिट होत नाही आहे किंवा त्याला अर्निंग तेवढा होणार नाही आहे. ओके, जर तुम्ही डी पी एस जास्त ऑफर करणार असाल एखाद्या इन्व्हेस्टरला किंवा तुमच्या शेअर होल्डर्सना, तर जास्त डी पी एस इट मीन्स वॉट? जास्तीत जास्त लोक तुमच्या शेअरकडे अट्रॅक्ट होतील, इन्व्हेस्टमेंट करायला बघतील. सो आत्ता जर माझ्या शेअरची किंमत 80 रुपीज असेल आणि मला माहिती आहे की नाही आता हा शेअर जो आहे हा मला जास्त डी पी एस देणार आहे, तर काय होईल, या ठिकाणी तुमच्या शेअरची प्राईस जी आहे ती ऑटोमॅटिकली वाढत जाईल आणि ती कुठेतरी 120 वगैरे होऊन बसेल. ओके, कधी कधी आपण बघतो की न्यूजमध्ये वगैरे आपण ऐकलं असेल किंवा न्यूज पेपरला वाचलं असाल तुम्ही की काही कंपनीज ज्या आहेत त्या डिव्हिडंड डिक्लेअर करतात. ओके, 10 रुपीज पर शेअर, 5 रुपीज पर शेअर, किंवा काही काही ठिकाणी डिव्हिडंड ॲज अ बोनस म्हणून डिक्लेअर केला जातो बोनस शेअर्समध्ये. ओके, एका शेअरला 2 शेअर फ्रीमध्ये असतं ते. तर तुमच्याकडे आता जर 1 शेअर असेल तर तुम्हाला त्याच्या अगेन्स्ट 2 शेअर मिळणार आहेत. ओके, इट मीन्स एका शेअरची किंमत जर 100 रुपये असेल त्या ठिकाणी तुम्हाला 100-100चे अजून 2 शेअर मिळतील. इट मीन्स तुम्हाला या ठिकाणी 200+ तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट झाली की 300 रुपये झाली. ओके, या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये की ज्या तुमच्या डिव्हिडंड डिसिजन जे आहेत हे अफेक्ट करतात. ओके, सो हियर स्टॉक मार्केट रिॲक्शन. ओके, नाव द नेक्स्ट पॉईंट, इट इज ॲक्सेस टू कॅपिटल मार्केट. जनरली आपण बघतो की आपलं जे स्टॉक मार्केट आहे, आपलं जे कॅपिटल मार्केट आहे त्याच्यामध्ये एक्सचेंजेस आहेत, NSE आहे, BSE आहे. ओके, आता ह्या NSEवरती किंवा BSEवरती काही लिस्टेड कंपनीज आहेत, इट मीन्स ज्या कंपनीज लिगली रजिस्टर्ड आहेत, इनकॉर्पोरेटेड आहेत, त्याच कंपनीज फक्त तुम्हाला NSE आणि BSEवरती दिसतात. ओके, मग ज्या कंपनीज तुम्हाला NSE आणि BSEवरती दिसतात त्यातल्या काही कंपनीज ज्या आहेत ह्या लार्ज स्केलवरती त्यांचे ऑपरेशन्स आहेत आणि काही कंपनीज ज्या आहेत की ज्यांचे ऑपरेशन्स स्मॉल स्केलवरती आहेत. ओके, आता याच्यामध्ये ज्या लार्ज स्केलवरती ज्यांचे ऑपरेशन्स आहेत, ज्यांचा बिझनेस मोठ्या प्रमाणावर ते करत आहेत, त्या कंपनीज ॲक्च्युली आपण बघितलं तर त्या रिटेन्ड अर्निंग्सवरती फार कमी डिपेंड असतात. ओके, रिटेन्ड अर्निंग्सवरती फार कमी डिपेंड असतात. सो इन सच सिच्युएशन्स ते काय करतात कंपनीज, तर त्या कंपनीज मार्केटमध्ये त्यांचं जे कॅपिटल आहे ते जास्तीत जास्त डिव्हिडंडने ते इश्यू करत असतात. इट मीन्स ते इन्व्हेस्टर्सना जास्तीत जास्त डिव्हिडंड पे करायला रेडी असतात. ओके, सो आपण जर दोघांचं कंपॅरिझन केलं, लार्ज स्केल आणि स्मॉल स्केल, तर स्मॉल स्केल कंपनीज ज्या आहेत त्या स्मॉल स्केल कंपनीजना जास्त डिव्हिडंड पे करायला ते न परवडणारं असतं. इट मीन्स
स्मॉल स्केल इंडस्ट्रीज दे आर नॉट कैपेबल टू पे हायर रेट ऑफ डिविडेंड्स. ओके, बट इफ यू कंपेयर them with large scale companies, then large scale companies are capable and strong enough to pay higher rate of dividends. Okay, so ya tikani large scale company ja ahet tensa apan actual madhe baghayla gelo to tensa capital market varti tensa je impression asto, okay, tenchi ji power aste hi small scale peksha thodi jast aste ani tyachyamule te higher rate of dividend पे करून आपल्याकडे इन्व्हेस्टर्स कन्वर्ट करू शकतात. ओके, सो त्याच्यामुळे स्मॉल स्केल कंपनीजना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो बिकॉज ते त्यांच्या एवढा डिविडंड पे करू शकत नाहीत. सो दिस इज अबाउट ॲक्सेस टू कॅपिटल मार्केट. नाव सेकंड लास्ट इट इज लीगल कन्स्ट्रेंट्स. नाव इन लीगल कन्स्ट्रेंट्स ज्या वेळेला आपण शेअर होल्डर्स सोबत ॲग्रीमेंट करतो, ओके, आता ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या दोन्ही गोष्टी थोड्याशा रिलेटेड आहेत. ओके, फर्स्टमध्ये आपण काय बघतोय तर लीगल कन्स्ट्रेंट्स, त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टींसाठी लिमिटेशन्स असतात. इट मीन्स ज्या वेळेला आपण लिगली एका पार्टीसोबत आपण जेव्हा ॲग्रीमेंट करतो तेव्हा तुम्हाला काही गोष्टी त्या ठिकाणी या त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना एक सर्टनिटी तुम्हाला द्यावी लागते. ओके, इट मीन्स त्या ठिकाणी ह्या गोष्टी फिक्स असायला पाहिजेत की ज्या ज्या गोष्टीसाठी यू विल बिकम लीगली बाउंड. ओके, सो या ठिकाणी आपण सपोज डी पी रेशो, आपला डिविडंड पे आउट, की आपण किती अमाऊंट डिविडंड म्हणून पे करणार आहे, ओके, ही अमाऊंट तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करावी लागेल आणि तेवढीच अमाऊंट तुम्हाला डिविडंड म्हणून पे करावी लागेल. तुमचा ई पी एस असेल, तुमचा डी पी एस असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला या ठिकाणी लीगल कन्स्टेंट्समध्ये येतात आणि तुम्हाला त्याचप्रमाणे तुमचं वर्किंग फिनान्शियल वर्किंग जे आहे, ऑपरेशन्स जे आहेत, मेकॅनिझम जे आहे हे तुम्हाला ठेवावं लागतं. तुम्ही ते चेंज करू शकत नाहीत. ओके, सो मी तुम्हाला 11th असताना सांगितलं होतं की जॉईंट स्टॉक कंपनी त्याचं फॉर्मेशन जे आहे इट इज व्हेरी लेंदी. इट मीन्स कोणीही जॉईंट स्टॉक कंपनी ॲक्च्युली कोणीही फॉर्म करू शकतं, बट ती एवढी पण इझी नाही आहे प्रोसेस की अगदी कोणीही उठेल आणि जॉईंट स्टॉक कंपनी फॉर्म करेल. ओके, सो त्या ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टी ज्या आहेत यू विल बिकम लीगली बाउंड टू दॅट पर्टिक्युलर पार्टी. कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स. आता कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स म्हणजे कसं आहे की आपण ज्या पार्टीकडून काही पैसे बॉरो केलेत, ओके, मग ती बँक असेल किंवा काही मनी लेंडर्स असतील, काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, ज्यांच्याकडून आपण पैसे बॉरो केलेत, ओके, ऑन रिटर्न बेसिस ऑन इंटरेस्ट, त्या लोकांसोबत आपण ज्यावेळेला कॉन्ट्रॅक्ट करतो त्यावेळेला त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्हाला कुठेतरी डिविडंड पेमेंटवरती थोडंसं लिमिटेशन येतं बिकॉज आपण त्या ठिकाणी त्या लोकांकडून पैसे बॉरो केलेले असतात. सो त्यांचं सांगणं असं असतं नेहमी, त्यांचे प्रेफरन्सेस हे असतात की तुमचं जे बॉरोड कॅपिटल आहे ते तुम्ही आधी थोडंसं त्याचं रिपेमेंट करा आणि मग तुम्ही डिविडंड पेमेंटकडे लक्ष द्या. सो हियर इन दिस पॉईंट कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स, यामध्ये तुम्ही ज्या ज्या पार्टींसोबत कॉन्ट्रॅक्ट केले आहे त्या त्यावेळेला आपण त्या ठिकाणी काय होतो तर आपल्याला आपल्यावर काही लिमिटेशन्स येतात आणि आपल्याला तेवढंच डिविडंड पेमेंट करावं लागतं किंवा काही काही केसेसमध्ये तुम्ही डिविडंड पे पण करू शकत नाहीत जर तुमच्याकडे फक्त इक्विटी कॅपिटल असेल. ओके, आता या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलं आहे की कमीत कमी डिविडंडवरती फोकस करा. सो जर तुमच्याकडे इक्विटी फक्त कॅपिटल असेल तर तुम्ही त्या ठिकाणी डिविडंड पेच करायचं नसतं किंवा तुम्हाला करून दिलं जात नाही. ओके, कारण का? बिकॉज यू आर हॅव्हिंग बॉरोड कॅपिटल. किंवा तुम्हाला खूप कमी रेटने डिविडंड पेमेंट करावं लागतं. तुमच्याकडे जर प्रेफरन्स कॅपिटल असेल तर तुम्हाला डिविडंड पेमेंट करावंच लागणार आहे, पण ते डिविडंड पेमेंटचा रेट जो आहे हा फार तुम्हाला कमी ठेवावा लागेल. ओके, सो हियर देअर आर सम कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स की ज्या वेळेला आपण एखाद्या पार्टीसोबत कॉन्ट्रॅक्ट करतो बॉरोड कॅपिटलसाठी त्यावेळेला ती पार्टी जी आहे ही तुमच्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काही गोष्टींसाठी एक लिमिट तुम्हाला फिक्स करून देणार आहे आणि तुम्हाला ते लिमिट्स फॉलो करावे लागतात आणि त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त किंवा जास्त रेट ऑफ डिविडंड
पे करू शकत नाहीत. ओके, सो दिस विल कम अंडर कॉन्ट्रॅक्च्युअल कन्स्ट्रेंट्स. ओके, अँड हियर दिस इज ऑल अबाउट द लास्ट फायनान्शियल डिसिजन, इट इज डिव्हिडंड डिसिजन, अँड देअर आर सम फॅक्टर्स विच अफेक्ट्स युअर डिव्हिडंड डिसिजन. इट इज इनफ फॉर टुडे, आय विल स्टॉप हियर, अँड इन द नेक्स्ट सेशन वी विल सी फायनान्शियल प्लॅनिंग. ओके, सो हॅव अ ग्रेट डे अहेड. थँक्यू सो मच.